एक महत्त्वाची राजकीय बातमी. काँग्रेस नेते अस्लम शेख यांना पर्यावरण मंत्रालयानं नोटीस जारी केली आहे. मढ मारवे इथं 1000 कोटींचा स्टुडिओ घोटाळा झाल्याचा आरोप किरीट सोमय यांनी केलाय. महाराष्ट्राच्या पर्यावरण मंत्रालयानं अस्लम शेख यांना ही नोटीस जारी केली आहे आणि या नोटीशीमध्ये मुंबई जिल्हाधिकारी आणि महानगरपालिकेला कठोर कारवाई करण्याचे आदेश पर्यावरण विभागानं दिले. स्टुडिओ तोडण्याची कारवाई अपेक्षित आहे असंही किरीट सोमय्या यांनी म्हटलेलं आहे. तर सोमय्यांनी या संदर्भातलं ट्विट केलेलं आहे, पाहूया आपण सोमय्यांचं हे ट्विट. किरीट सोमय्या यांनी ट्विट करून या संदर्भातली माहिती दिलेली आहे. भाजपचे नेते किरीट सोमय्या म्हणतात, अस्लम शेख मढ मारवे 1000 कोटींचा स्टुडिओ घोटाळा आहे. राज्याच्या पर्यावरण मंत्रालयाची नोटीस जारी झालेली आहे. मुंबई जिल्हाधिकारी मनपाला कठोर कारवाई करण्यासाठी सांगितलंय. मला स्टुडिओ तोडण्याच्या कारवाईची अपेक्षा आहे. छत्रपतींचा विचार म्हणजे